त्यांचं काय होईल? त्या राज्याचं काय होईल? माझ्या प्रजाजनांचं काय होईल? अश्रू पुसणे आणि खंबीरपणे उभे राहिले. माझ्या मुलांवर केलेला संस्कार मोठा सुजाण आणि त्याच्या मागचा अजय. स्वप्नेला अजून लहान आहे तो, त्याला अजून काही कळत नाही, पण तो विद्यापीठ शिकतोय. याच मुलांच्या पावलावर तो पुढे जाईल याचा आत्मविश्वासही मला आहे. पण या सुखाने कधी कधी इतके असले की मन विचलित होतं. माणसाला सगळी सुख प्राप्त झाली तरी सुद्धा जसा वेणीला जर लक्षाचा आधार नसेल तर त्या वेणीला कधी शोभा येऊ शकत नाही. ती जमिनीवर माझं सौभाग्य हरवलं. आणि कधी कधी एकांतात असले की याच गोष्टीचा विचार डोकं माझं सुन्न होतं. आज माझ्या सौभाग्य नाही ही राजलक्ष्मी प्रत्येक सुवासिनीमध्ये जाऊन बसली असती. प्रत्येक सुवासिनीला माझी ओटी भरली असती, पण ते भाग्य नाही. आणि म्हणून दिवस रात्र हेच विचार माझ्या मनात निर्माण करतात. आणि मग बाबू शब्दी माझ्या बाहेर निश्चित Thank you.